या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। बारसूद हाय व्होल्टेज ड्रामा, रिफायनरी समर्थक एकवटले, जोरदार शक्ती प्रदर्शन। आणि उद्धव ठाकरेंनी बारसूद धमक्या दिल्या, नारायण राणेंचा प्रहार। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। भास्कर जाधव जे मागच्या तालिका सभापती राहिले होते, इथलेच रत्नागिरीतलेच ते एक आमदार आहेत। नुकतेच ते या ठिकाणी खातं शिल्पाच्या ठिकाणी गेलेले पाहायला मिळतात। या ठिकाणी उद्धव ठाकरे काही क्षणात पोहोचणार आहे, मात्र मीडियाला इथनं आज जाण्यास पूर्णपणे अटकाव करण्यात आलेला आहे, बंदी करण्यात आलेली आहे। मीडियाला आज सोडलं जात नाही आहे। आणि काही क्षणापूर्वी आपल्या समोरनं जी गाडी गेली ते मागच्याच सरकारमध्ये तालिका सभापती आपल्यासोबत भास्कर जाधव इथे आहेत। कारण नाही परवानगी नाही घ्या, कोणाची परवानगी? एसपी साहेबांची परवानगी घ्या। तुम्हाला काय परवानगी दिली? एसपी साहेबांनी काय लिहून दिले बघू जरा। नेमणूक आहे, नेमणूक आहे तुम्हाला दिसते, नेमणूक आहे म्हणून तुमच्याशी बोलतोय ना। तुम्हाला तुमच्याशी बोलायची गरज काय होती? आहे आम्ही। अरे मेंढीत बोलायचं नाही, इतक्या दादागिरी बोलायची नाही। दादागिरी बोलत नाही मी, तुम्हाला त्याच्याकडे सौजन्याने बोला। तुम्ही कोणाशी बोलताय? एक सेकंड मी तुम्हाला विचारतोय, मी स्वतः खाली उतरायला, तुम्ही बोलताय कोणाशी? आपल्याशीच बोलतो। सरळ बोलायचं। अंगावर ड्रेस काढला म्हणून काय तुम्ही वाटेल तसं आमच्याशी वागायचं नाही। आणि मी आधी मुळात सौजन्य कधी सोडत नाही। आपण परवानगी घ्या आणि आपण या। कोणाच्या तुझ्या तुम्हाला परवानगी नाही? तुम्हाला कशाला ठेवलंय तो उभं करून? ठेवलेलं आहे रस्ता काय तुमच्या मालकीचा आहे काय? ठेवलेलं सर, अशा पद्धतीने तुम्हाला थांबवलं जात आहे, याचं कारण काय सर? नाही, तो भाग वेगळा। त्यांना बरं सर, सगळ्यांना थांबवलं जात आहे, एवढा पोलीस बंदोबस्त कशासाठी मग इथं? पोलिसांना काम काय दुसरं? असले उद्योग करलाच ते पोलीस असतात, दुसरं पोलीस करतात काय? चांगलं काम कधी करतात? आता हा दौरा नियोजित आहे, ठरलेला आहे, मग एवढा पोलीस बंदोबस्त आणि एवढी अडवणूक का केली जाते? असं आहे की मुळामध्ये त्यांना ज्या काही इन्स्ट्रक्शन असतील त्या पद्धतीने ते वागतात, परंतु कधी कधी पोलीस मग ओव्हर ऍक्टगिरी करतात। त्यांना सांगितल्याच्या पलीकडे आमचा काहीतरी वेगळा अधिकार आहे आणि त्यांना पोलिसांना प्रत्येक क्षेत्रामध्ये एवढे अमर्याद अधिकार देऊन ठेवलेले असतात। त्यामुळे ते बोलतील तो कायदा आणि बोलतील तो नियम। मग आता कसं, म्हणजे इतर जे गाड्या तुमच्या बाहेर अडवण्यात आलेल्या आहेत, कसं उद्धव साहेब येत आहेत, आम्ही सगळे उद्धव साहेबांबरोबरच जाणार आहोत। हे अधिकारी बऱ्याच वेळेला स्थानिक पण नसतात, बाहेरचे पण असतात, ते समजून घेत नाहीत, विचारत नाहीत, बोलत नाहीत। मी सांगितलं काय, त्यांच्या अंगावर एकदा वर्दी चढली की त्यांना नशा चढते। दादा साहेब, तुम्ही काही नागरिकांशी, स्थानिकांशी इथं बोललात का? काय नेमकं त्यांचा प्रश्न आहे? कशा पद्धतीने तुम्ही मार्गी लावणार? उद्धव साहेबांशी कोण कोण बोलणार आहेत? कारण इथं एवढा मोठा पोलीस बंदोबस्त आहे की लोक कुणाशी बोलणार? मुळामध्ये मी इथला लोकल, हे त्याला जाऊ दे, त्याला का थांबवलंय? मुळामध्ये मी इथला काय लोकल प्रतिनिधी नाही। त्यामुळं उद्धव साहेब स्वतः येत आहेत, मी बोलण्यापेक्षा उद्धव साहेब बोलणं हे योग्य आहे। आणि म्हणून उद्धव साहेब हे आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, ते माजी मुख्यमंत्री आहेत। आम्ही बोलण्यापेक्षा ते बोलणं अतिशय महत्वाचं आहे आणि ते बोलतील आणि आम्ही ते बोलतील त्यांच्याबरोबर आम्ही आहोत। काय शिवसेनेची की नेमकी, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची नेमकी भूमिका काय असणार आहे याबाबत? उद्धव बाळासाहेब ठाकरेंची भूमिका काय याच्यापेक्षा, जर सरकारला खरोखर रोजगार द्यायचा असेल, मी अनेक वेळा सरकारला आव्हान दिलेलं आहे की हा 3 लाख 4 लाख कोटी रुपये खर्चाचा प्रकल्प तुम्ही आणताय म्हणून सांगताय, हे 3-4 लाख रुपये खर्च कोण करणार आहे? 1 लाख लोकांना रोजगार तुम्ही देणार म्हणून सांगता, असा कोणता प्रकल्प आहे की डायरेक्ट 1 लाख लोकांना रोजगार देईल? याच्याकरता एक मंडप लावा,
एका मंडपावर तुम्ही सरकारच्या तर्फे किंवा भाजपाच्या मंडळींनी यावं, त्याच मंडपामध्ये त्या स्टेजवर मी येतो, जनतेला समोर बोलवा आणि जनतेचं समाधान करा. हा केवळ लोकांना उल्लू बनवण्याचा, फसवण्याचा उद्योग हा भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि तुम्हाला जर कोकणाच्या जनतेची एवढीच जर काळजी असेल तर आमचा घेऊन गेलेले वेदांता फॉक्सकॉन, आमचा घेऊन गेलेले एअरबस प्रकल्प इथं घेऊन या आणि हा प्रकल्प तुम्ही गुजरातला घेऊन जा. आम्ही इथल्या जनतेला कन्व्हिन्स करू, इथल्या जनतेला आम्ही सांगू आणि हा प्रकल्प लोकांना आम्ही या ठिकाणी म्हणजे एअरबस आणि वेदांता फॉक्सकॉन हा प्रकल्प घ्यायला आम्ही भाग पाडू. सभेसाठी देखील परवानगी नाकारण्यात आलेली आहे. कुठली परवानगी म्हणजे रिस्ट्रिक्टेड आहे तुम्हाला बरेच? असं आहे की शेवटी त्यांची सत्ता आहे, ते सत्तेचा दुरुपयोग करतायत हे स्पष्ट दिसतंय. आणि म्हणून सभेला परवानगी दिली नाही याचा अर्थ लोकांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत अशातला भाग नाही. बरं. सभा घेण्यापेक्षा लोकांच्या भावना काय आहेत, लोकांची मतं काय आहेत, लोकांना अपेक्षा काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. आणि ते आम्हाला समजलं की आम्हाला सभा घेणं आवश्यक आहे असं वाटत नाही. किंवा सभा जरी इथं नाही झाली तरी संध्याकाळी महाडला उद्धव साहेबांची सभा होणारच आहे, तिथं ते बोलू शकतील. साहेब, परंतु त्याचबरोबर जर महाविकास आघाडीमध्ये बघितलं तर म्हणजे राष्ट्रवादीचं एक वेगळंच याबाबत विचार दिसतात. त्यांचा कुठेही विरोध होताना दिसत नाही. अजित पवारांना सातत्याने विचारलं बारसू प्रकल्पाबद्दल आपण शिवसेनेची भूमिका जाणण्याकरता म्हणून मला बोलवलेलं आहे, राजकारण करण्याकरता नाही. राष्ट्रवादीची भूमिका काय, काँग्रेसची भूमिका काय हे जाणण्याकरता वेगळं व्यासपीठ आहे, त्या व्यासपीठावर मी बोलेन. बारसू विरोधकांची बाजू ऐकल्यानंतर जर उद्या तुम्हाला त्यांची बाजू पडली तुम्ही विरोधात उतरणार का? काय असं आहे की आमचं सरकारला हेच सांगणं आहे, ज्या पद्धतीनं आमचे उद्धव साहेब समर्थकांची बाजू ऐकून घेणार आहेत त्याच पद्धतीने विरोधकांची देखील बाजू ऐकून घेणार आहेत. आणि मगाशी मी आता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला तेच सांगितलं की त्यांनी यावं, खुला मंच लावावा आणि लोकांचं समाधान करावं की हा प्रकल्प कोकणाच्या हिताचा कसा आहे, कोकणाच्या लोकांना बेरोजगारीतून बाहेर काढणारा कसा आहे, हा पर्यावरणाचा ऱ्हास न करणारा प्रकल्प कसा आहे हे सांगण्याचं धाडस का सरकार दाखवत नाही. आणि याच्यापेक्षा सरकारनं फार त्रास घेऊ नये. तर आमचा गेलेला वेदांता फॉक्सकॉन, एअरबस सारखे जे प्रकल्प आहेत ते आम्हाला इथं आणून द्यावे. आम्ही लोकांना या ठिकाणी समजावण्याचा प्रयत्न करू. ही जागा बघायला गेलं तर तुमच्याकडून म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच निवडण्यात आलेली होती. मग आता अचानक विरोध का होतो? असं आहे की उद्धव साहेबांकडून ही जागा निवडण्यात आलेली नव्हती. पत्र देखील त्यांनी दिलेलं उद्धव होतं. साहेबांनीही लपवलेलं नाही आणि आम्हीही नाकारलेलं नाही. उद्धव साहेब ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला केंद्र सरकारकडून सातत्यानं हा प्रकल्प या भागामध्ये करायचा आहेच अशा प्रकारचा आग्रह धरला जात होता. मी दबाव हा शब्द आता वापरत नाही, आग्रह धरला जात होता. आणि त्यावेळेला उद्धव साहेबांनी पत्र दिलं की अशा अशा ठिकाणी एक मोकळी जागा आहे, ती जागा बघावी. तिथल्या मी आता पुन्हा एकदा सांगतो की लोकांना का सांगत नाहीत तुम्ही हा तुमच्या हिताचा प्रकल्प आहे म्हणून. आणि म्हणून सरकार काहीतरी लपवतंय. सरकारच्या प्रामाणिकपणाबद्दल, सरकारच्या भूमिकेबद्दल जनतेच्या मनामध्ये संशय निर्माण झालाय. दुसरी गोष्ट, भर उन्हातून तुम्ही या ठिकाणी माती परीक्षण कसलं करताय, लोकांचे कडी तोडून पोलिसांचं म्हणजे बळ वापरून कसलं करताय. आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये घडलेली दुर्घटना तुम्ही बघत असताना दुसऱ्या बाजूला 144 कलम लावणार आणि तुम्ही लोकांना जोर जबरदस्तीने या ठिकाणी आपलं काम करायला लावणार. तुमच्या भूमिकेशी प्रामाणिकपणा नाही, तुमचा प्रामाणिकपणा नाही, तुमच्याकडे खरेपणा नाही. आणि ज्या ठिकाणी संशय निर्माण होतो त्या ठिकाणी लोक सहकार्य करत नाही. सर, समर्थकांची आणि तुम्ही असं म्हणलं यावेळी की या प्रकल्पाबद्दल त्यांना समजून सांगणार कशा पद्धतीने लोकांच्या हितासाठी आहे. तुम्ही सांगताय कशा हितासाठी तुम्ही? असं आहे, मी काही सायंटिस्ट नाही, मी इंजिनियर नाही, मी सरकारचा कुठला भाग नाही. मी 1.5-2 वर्षापासून सरकारला जाहीर आव्हान देतोय. आज नाही, हे प्रकरण चिघळल्यावर नव्हे. कारण मला माहित आहे 3-4 लाख कोटी रुपये इथे या ठिकाणी कोणीही प्रकल्प खर्च करणार नाही. असा कुठलाही आता कारखाना आलेला नाही किंवा येणार पण नाही. कारण आता ॲटोमायझेशनचा जमाना आहे. 1 लाख लोकांना प्रत्यक्ष नोकऱ्या. काही तुम्ही लोकांना वेडं समजता की काय? आणि म्हणून मी पुन्हा एकदा सरकारला आव्हान वजा विनंती करतो, पाहिजे तर आव्हान देण्याच्या विनंती करतो की खरोखर जर तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा असेल तर लोकशाहीचा संवाद हा आत्मा आहे. लोकशाहीचा आत्मा काय आहे? संवाद आहे. तुम्ही लोकांशी संवाद घडवा. आता हे अधिकाऱ्यांकडे मला तीच अपेक्षा होती की तुम्ही संवाद करा माझ्याशी, पण नाही, त्यांची कॉलर टाईट. त्यांना लोकशाही कदाचित मान्य नसेल. आणि म्हणून लोकशाही हा आपला चर्चा आणि संवाद हा लोकशाहीचा आत्मा आहे. तो आत्मा सरकारने मारू नये, भारतीय जनता पार्टीनं मारू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद. धन्यवाद.
शेवटी प्रश्न राहिलाच, आम्ही आज जाणार की नाही? कोण आम्ही? तो अधिकार माझा नाही. तुम्ही माझी मुलाखत घेतली हा? प्रश्न अर्धवटच आहे. म्हणजे बाहेर चला साहेब तिकडे गेले, इकडे येणार नाहीत लवकर नक्की. फोन आला, चला तुम्हाला त्रास देत नाही. कुठलं पोलीस स्टेशन तुमचं? तर तुम्हाला स्थानिक लोकप्रतिनिधी ओळखीचे नाहीत, एकदम टाईट माहिती बोलायला लागला. असं नाही हो, भास्कर जाधव असा माणूस नाहीये. आणि भास्कर जाधव असं कधी तुम्हाला असं वाटेल कोणाला घाबरतो बिबरतो असं काय नाही. एक आमदार बिमदार पण तुम्ही एखाद्या ओळख आवाज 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 चांगलं केलं, त्याला पाठीमागे बघा. हे बघा. बोलण्याची पद्धत काय, कसे हे लोकांशी कसे वागत असतील, आमच्याशी जर असे वागतात तर लोकांशी कसे वागत असतील. येऊ दे. ते विचारतच नाही तुम्ही. आता काय असं आहे की ह्या आंदोलन करणारे किंवा विरोधक म्हणता येणार नाही, तर ज्यांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत त्या शंकांचं निरसन होत नाही म्हणून तो निरसन व्हावं म्हणून प्रयत्न करणारे त्या सर्वांना तडीपारीच्या नोटीस दिलेल्या आहेत. हे सगळे जिल्ह्याच्या बाहेर आहे. आणि भासवायचं काय की समर्थन करणारे लोक कमी आहेत आणि विरोध करणारे लोक जास्त आहेत. ही सरकारी यंत्रणा वापरून ही केवळ कोकणाच्या माती हा प्रकल्प जबरदस्तीनं मारण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळं ह्या प्रकल्पामध्ये खूप मुख्यमंत्र्यांचं 70% समर्थन आहे. मुख्यमंत्र्यांना काय माहिती आहे स्थानिक असेल तर जाहीर का फुले आमचा नाही चर्चा करत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. राष्ट्र कोण उद्धव ठाकरे पॅटर्न, त्यांच्याकडे माचीसच नाही तशी आणि त्यांची कुवत पण नाही. ते कोकणाला पेटवायला आलेत का? तुम्हाला बारसू हा प्रकल्प कोणी आणला माहिती आहे? उद्धव ठाकरेंनीच आणला. जमीन मिळावी यासाठीच उद्धव ठाकरेंनीच प्रस्ताव पाठवला केंद्राकडे, मोदी साहेबांना पत्र लिहिलं आणि आज तेच पेटवा पेटवीची भाषा करतायत. ह्याला काय म्हणायचं? आणि उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. जे काय करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, जो विकास उभा करायचा आहे, जे इंडस्ट्री उभी करायची, ते आमच्यासारखी लोक, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना हे उभारणार आहेत. म्हणून त्यांच्या जास्त बोलण्याला महत्त्व नाही. कोकणाला राख आणि गुजरातला रांगोळी. अहो, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी काय उत्तर देऊ? कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता? कुठल्या पक्षाचे आहेत ते? उद्धव ठाकरे काय असे रोज येतात बारसूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी? तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी? एकदा आम्हाला तुम्ही सांगा. तुम्ही ऑडिट तयार करा, कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं, कुठली इंडस्ट्री उभी केली. जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला, आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी? तुम्ही सिरियसली घेतच नाही. आम्ही फाट्यावर मारतो. त्याच्यापेक्षा काय बोलू?
समर्थनात आज मोर्चा निघतो त्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय सांगाल त्याच्याबद्दल? त्याबद्दल परवाही मी प्रेस घेतली. उद्धव ठाकरे आले गेले आम्हाला फरक पडत नाही. आम्ही समर्थनाची ताकद काय ही दाखवण्यासाठी आज आम्ही जमिनीवर उतरलो आहोत. अनेक मीडियामध्ये ज्या बातम्या फिरतात एकाच दिशेने तुम्ही बातम्या दाखवता. तुम्ही म्हणजे ज्या काय बातम्या फिरतात त्या समर्थनाची बाजूच दिसत नाही. समर्थनाची बाजू दिसावी ती किती मोठ्या प्रमाणात आहे हे लोकांना कळावं, महाराष्ट्र आणि देशाला कळावं. आणि एकच बाजू त्या प्रकल्पाची जाऊ नये म्हणून आम्ही ह्या प्रकल्पाचा जो काय समर्थनाचा भाग आहे आज काही प्रमाणामध्ये आम्ही जमिनीवर उतरवायचं ठरवलंय. ह्याच्यानंतर राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची जाहीर सभा होणार आहे काही दिवसांनी. ती तारीख आम्ही नंतर जाहीर करू. पण आता समर्थनाची बाजू पण महाराष्ट्रात गेली पाहिजे. उद्धव ठाकरे किरकोळ माणूस आहे, आम्ही त्यांना किंमत देत नाही. पण समर्थनाची एक मोठी बाजू आहे, मेजॉरिटी ज्याला म्हणतो. त्या मुद्द्यावरती तुम्ही ऐकून घ्या, माझं अजून बोलणं संपलेलं नाही. तुम्हालाच बोलायचं असेल तर तुम्ही बोला. समर्थनाची जी बाजू आहे ती लोकांना कळली पाहिजे. याच्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने येणाऱ्या जाहीर सभेला आणि इथून सगळे कार्यक्रम हे मोठ्या संख्येने होतील हे दाखवण्यासाठी आणि महाराष्ट्राला ती बाजू दुसरी बाजू दाखवण्यासाठी आज हे समर्थनाची बाजू. पण कुठेतरी सरकार कमी पडलं कुठेतरी, कारण की राजकीय पक्षांना उतरून यासाठी समर्थन करावं लागतंय. सरकार कुठेतरी कमी पडलं मग उद्धव ठाकरे राजकीय नाही आहेत का? उद्धव ठाकरे राजकीय नाही? रिटायर केलं तुम्ही त्यांना? उद्धव ठाकरे पण राजकीय आहे. जर ते राजकीय जोर दाखवत असतील तर आम्हाला पण राजकीय जोर दाखवावा लागेल. म्हणून मी तुम्हाला काय बोललो, एकच बाजू चालली आहे काही दिवसांपासून, ती दुसरी बाजू पण जनतेला कळली पाहिजे. ह्याच्यासाठी हा पहिला प्रयोग आहे. आम्ही याच्या अगोदर समर्थनाचा मोर्चा किंवा रॅली असं काहीच केलं नव्हतं. की सगळं सामंजस्याने व्हावं अशी आमची भावना होती. पण काही संघटनांना हे पेटवायचंच होतं. पण आम्ही ग्रामस्थांबरोबर आहोत. जितके तुम्ही दाखवताय, तुम्ही ढोंग करताय, पण आम्ही रिअल आहोत हे दाखवण्यासाठी हा प्रयोग आहे. आमदार एका बाजूला, खासदारांची भूमिका वेगळी दिसते स्थानिक. कसं पाहते? आमदार हे इकडचे स्थानिक एक नंबरचे पलटी मास्टर आहेत. ते दर वेळेला त्यांची भूमिका बदललेली आहे. नाणारच्या वेळेलाही आपण बघितलं असेल ते त्याही वेळेला विरोधकांकडे जाऊन काय वेगळं बोलायचे. त्याच्या अगोदर जैतापूरच्या वेळेला तेव्हा ते आमदारी नव्हते, त्या एका प्रकल्पामुळे ते आमदार झाले. आणि म्हणून असा पलटीबाज आमदार ह्या मतदारसंघाला मिळालाय, ज्यांनी एक साधी बालवाडी कधी उभी केली नाही. तो प्रकल्प काय उभा करणार? तो अशा पलट्याच मारणार. आणि तो कोणाच्या तरी तुकड्यांवर आहे. आणि म्हणून तुकड्यांवर असणारी माणसं ही कधी स्वावलंबी नसतात, स्वाभिमानी नसतात. ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. खासदारांची भूमिका ठाम आहे की जोपर्यंत आंदोलकांची भूमिका तुम्ही समजून घेत नाही, त्यांची चर्चा करत नाही, तोपर्यंत करू नका. आम्ही सगळीकडे चर्चा केलेली आहे. गोवळ गावामध्ये आणि जेव्हा पहिली सॉइल टेस्टिंग होत होती, जेव्हा मी स्वतः गेलो होतो, जेव्हा 400-500 लोकांचा तिथे विरोध झाला, आम्ही स्वतः तिथे उभं राहून विरोध का नका करू हे सांगण्याचं आम्ही आम्ही जनतेमध्ये गेलो. राजन साळवी एकदा बारसूला गेला काय? विनायक राऊत मागचा आठवडा सोडला, त्याच्या अगोदर कधी बारसूला गेले काय? तुम्ही त्यांना विचारा, एक आठवड्या अगोदर तुम्ही बारसूला कधी आला होतात, या परिसरामध्ये कधी आला होतात? त्याच्याकडे उत्तर नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे ढोंगी आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना ह्यांना प्रकल्प हवा होता, तेव्हा हे ठेके शोधत होते, कुठून पैसा काढायचा शोधत होते, डीलर एजंट शोधत होते. आज सत्तेमध्ये नसल्यामुळे भूमिका बदलली. आता घर कसं चालवायचं या भूमिकेमुळे त्यांनी त्यांची भूमिका बदलत ठेवली. आज सत्तेमध्ये नाही म्हणून त्यांचा विरोध आहे, लक्षात ठेवा. हा काय जनतेसाठी विरोध नाही. हे सगळं कशासाठी सुरू आहे असं वाटलं? काहीतरी असेल, टक्केवारी वगैरे, त्यांचं घरच त्याच्यावर चालतं. साहेब, आपण 6 तारखेला बारसूमध्ये काहीतरी आसपास तसं षडयंत्र रचले असं एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर खासदार विनायक राऊत यांनी म्हटलं की असं वक्तव्य जबाबदार माजी खासदार करतो, त्यामुळे त्यांनाच ताब्यात घ्यावी, त्यांची चौकशी करा. विनायक राऊत हा अतिशय मूर्ख माणूस आहे, बिंडोक माणूस आहे, कायदा न कळलेला माणूस आहे. असं कोणाला ताब्यात घेता येत नाही. आम्ही पण प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. असं कोणालाही उचलून ताब्यात घेता येतं का? आम्हाला तिथे घातपात होऊ नये म्हणून घेतलेली पत्रकार परिषद होती. म्हणजे विनायक राऊतला वाटतंय का तिथे कोणाचे जीव जावे? असं वाटतंय का त्यांना? मी विसल ब्लोअरचं काम केलं की जर माझ्याकडे इनपुट आला तर तो पोलिसांकडे पण दिला पाहिजे. मी माझ्याकडे ठेवला नाही. जर माझ्या मनात काय असतं मी ठेवला असता. मला वाटलं असतं इथे काहीतरी घडलं पाहिजे. पण माझी लोक आहेत, माझा मतदारसंघ होता हा,
3 वेळा मी लोकसभा इकडे लढवलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं इथे माझ्या लोकांना काही होऊ नये. जे कोण कमी प्रमाणामध्ये विरोधक असतील त्यांना पण समजवण्याचं आम्ही काम करतोय. त्यांना असं एकटं सोडणार नाही. उद्धव ठाकरे आज आले पर्यटक म्हणून, ते उद्यापासून दिसणार नाहीत. इथे आम्हीच असणार आहोत. म्हणून ती लोकही आमची आहेत. विनायक राऊत 4 दिवसापासून बारसूमध्ये चाललेत. ते फक्त उद्धव ठाकरेचा दौरा लावण्यासाठी, लोकांना भेटण्यासाठी नाही. म्हणून असे रिकामटेकडे खासदारांनी आम्हाला सांगू नये कायदा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही. कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. तिकडनं बघ. अरे यार हो मध्ये येऊ नका. थांबवा पुढे चला. थांबा जाऊ नका. अरे मध्ये येऊ नका प्लीज. थांबा थोडं. हो मध्ये येऊ नका. अरे मध्ये कधी जायचंय? थांबा. मध्ये यायचं नाही. थांबा. चल. त्याच्यावरती कसं उभं राहणार? सर एक मिनिट. थांबा, माझा फोटो काढायचं म्हणून नाही, पण मला थोडं वाघाचा चेहरा तरी काढा. कुठे आहे?
हा दगड मागे नाही घेऊया मागे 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 ना दगड महाराष्ट्र बरोबर ना. आणि आपल्या कानेरी केव्ज मध्ये सगळं कानेरी गुहा तिकडे पण तो गणपती आहे तो त्या दगडात असं माझं मत आहे. मी काही संशय नाही पण ते पिक्चर सर आपल्याला पाठवू जेव्हा संपतो म्हणजे आपलं विहूर आणि गाव आहे तिथे आता काही हायवेचं काम करतो काही एरिया आणि ते कलगडी सिरीजचा एक दगड आहे तो सर म्हणे 12 फूट उद्या बाहेर गेला बाहेर हो मी कोणत्या एरियात एक्झॅक्ट कलगडी म्हणजे आपण मंगळूरचा आहे ना धबधबानी आहे ना त्या धबधब्याचा जो सगळा भाग आहे तो सगळा कलगडी आणि देवाच्या पट्ट्यामध्ये एक देवीचं काम झालं होतं त्याने काही पोसेस घेतलं होतं ते साधारणपणे पोसेस जे आहे ते ह्याच्यात जे आहेत हातपुरीच्या वनस्पती आणि ती इंडिकेट करतायत की खाली झाले हा भाग आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. मोबाईल मागे ना काळजी करू नका थोडंसं मागे आणि मला बोलायचं ते प्रामाणिकपणे मी बोललो चला पाणी वगैरे प्या. महिला बोलतोय नेमकं काय झालंय, काय तुमची भावना आहे, नेमकं काय झालंय. आम्ही त्यांना सरपंच असो, ग्रामपंचायतीमध्ये असो, आमदार असो, खासदार असो, आमच्या जीवावर हे सगळे मोठे झालेत की नाही आणि आम्हालाच विकायला निघालेत काय. सांगा मला, आम्हाला बोलायला देत नाही, बळजबरी करता, ढकलतात. आम्ही काय कोणी हातामध्ये आलोय का आम्ही, सांगा मला. आता हे साहेबांची गाड सुद्धा ते आम्हाला ढकलतात. काय ढकलता आम्हाला. आम्ही कधी आजपर्यंत एवढे आम्ही सांगितलं तुम्हाला, आम्हाला टच करू नका तुम्ही. मग तुम्हाला कळत नाही का, समजत नाही. आम्ही बोललो म्हणून काय झालं, पण अशी ढकलायची पद्धत असते ना हो. समर्थन करता तुम्ही, सांगता आमच्यामुळे तुम्ही मोठे होता ना. आम्ही मला खुर्च्या देतो ना त्याची आठवण ठेवा जरा, बाकी काय नाही. आमचं साहेबांवर नाही, आम्ही आमदार खासदारांवर आमचा दोष आहे. 40 वर्षात आम्ही निवडून देतोय तुम्हाला, आम्हाला काय दिलात तुम्ही सांगा जरा. काय रस्ते बघा आमच्या जाऊन, माझ्या घरचा 54 माडी रस्ता आहे. हे आमदार साहेब आहे आमचे साळवी, बघा जरा तिथे. आणि आम्ही बोललो की आम्ही चोर होतो, आम्ही बोलायचं नाही, फक्त आम्ही निवडून द्यायचं तुम्हाला. आणि आम्हाला जर रस्ते आमचे हवे असते, आमची मागणी असेल तर आम्ही भीक मागा
10 वेळा या 4 वेळा या म्हणून परत आम्ही जर असं केलं आम्ही निवडून देणार नाही. पहिलाच सांगतो आम्ही उभे करणार नाही आम्ही कोणाला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. म्हणजे आज ज्यांनी विरोध केलाय त्यांनीच पत्र आपल्याला दिलंय, सगळ्यांना माहिती आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी आणि यापूर्वीच समर्थनार्थ पत्र दिलेलं होतं केंद्र सरकारला. आणि आज राजापूरच्या इथल्या आमच्या अध्यक्षांनी पण सांगितलं, व्यापारी संघटनेच्या अध्यक्षांनी, हे का होणं आवश्यक आहे. मी राजापूरच्या सगळ्या जनतेला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी या देशातल्या अनेक रिफायनरी जाऊन त्या ठिकाणी बघितल्या आणि मच्छीमारी कशी होते, त्याच्यावर कसा परिणाम होत नाही, आपल्या आंबाबागायती कशा होतात त्याच्यावर परिणाम होत नाही, हे प्रत्यक्ष जाऊन त्यांनी बघितलं. म्हणून मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि त्याच्यानंतरच त्यांनी समर्थनार्थ या ठिकाणी जोरदार या परिसरात आवाज उठवला. आणि म्हणूनच आज कोकणी जनतेने या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. आज सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, आपण सगळ्यांनी एक विचार करूया की सातत्याने शिवसेनेच्या पाठीमागे ही मंडळी राहिली होती, पण इथं एकही व्यवसाय या लोकांनी आतापर्यंत आणला नाही. या विभागाच्या खासदाराने एक प्रश्न आपण विचारला पाहिजे की राणेसाहेब तिकडे सीवर्ड सारखा मोठा प्रकल्प आणत होते, तिथे कुठलाही पर्यावरणाचा विषय नव्हता, तरी पण त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेने विरोध केला. आज सुद्धा नाणारच्या बाबतीत किंवा इथल्या बारसूच्या बाबतीत तीच भूमिका या ठिकाणी आज खासदार विनायक राऊत घेत आहेत. आणि म्हणून इथल्या युवकांनी युवतीने या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे. आपल्या ह्या संपूर्ण भागात जसं अतुलजीने सांगितलं की आज नोकरी धंद्याच्या निमित्ताने आपले सगळे लोक मुंबईत जातात, ठाण्यात जातात, पुण्यात जातात, कोल्हापुरात जातात, आमच्या सिंधुदुर्गवासी सगळे गोव्यात जातात. आज इथल्या तरुणांनी काय करायचं हा प्रश्न विनायक राऊतांना या ठिकाणी विचारलं पाहिजे. त्यांना जागोजागी घेराव घातले पाहिजे. त्यांचा प्रश्न, तुम्ही या ठिकाणी इतकी वर्ष तुम्हाला संधी दिली, तुम्ही काय केलं हे विचारलं पाहिजे. आणि याच भावनेतून आपण सगळ्यांनी एकत्र राहून हे कुठल्याही परिस्थितीत हा बारसूचा या ठिकाणी रिफायनरीचा प्रकल्प व्हायलाच पाहिजे, अशा प्रकारचे प्रयत्न सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या, कोकणच्या जनतेने या ठिकाणी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारची विनंती आपल्याला मी या ठिकाणी करतो. ज्यावेळी तुम्ही हात माराल त्यावेळी आम्ही सगळी मंडळी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 094 48 14 24 21. देखो, उद्धव साहब से हमने बात की है अभी, जो प्रकल्प विनाशकारी है, जो हमारे मच्छीमार के लिए घातक है, क्योंकि अभी तक हमारे साखड़ी नाटे में मच्छीमार के ऊपर जो रोजगार दिए गए तो 40-45 हज़ार लोग अभी भी नौकरी कर रहे हैं. आपको झूठ लगता है तो आके देख सकता है. और हमको जटी और रोड मिलेगा तो कम से कम 1 लाख लोगों को रोजगार मिलेगा. ये सरकार बोलती है 20-25 हज़ार लोगों को हम लोग नौकरी देंगे. किसको देंगे? जो बड़े बड़े होने वाले हैं उसको देंगे. हमारे गरीब जैसे लोगों को कौन देगा? साला ये पाँव के नीचे कुचल डालेंगे. जो हमारे मच्छीमार है, हम मच्छीमारी करने जाते, जो प्रकल्प अभी होने वाला है वो कम से कम 12 किलोमीटर बाहर जाने वाला है हमारे किनारे से. अभी 12 किलोमीटर बोला तो हम 38 पॉइंट पे रहते हैं, और जो 52-54 पॉइंट पकड़ा तो पावस एरिया आया, तो हमारे बंदर से सीधा वो उतना बाहर जाएंगे, मतलब 40-42 भाव तक जाएंगे वो लोग. यही बात किया, जो प्रकल्प है वो हमारे मच्छीमार के लिए घातक है. इसके लिए हम विरोध करेंगे और विरोध करते भी रहेंगे, कितना भी होने दो. जो अनूर्जा के साथ
जो हमारे तबरेज गए वैसे और कितने तबरेज जाने के लिए तैयार है, लेकिन इसको विरोध करेंगे और ये प्रकल्प होने नहीं देंगे। आज भी हमारे इधर 10-15 हजार यूपी के, बिहार के, उत्तर प्रदेश के हमारे इधर नौकरी करते हैं, क्यों हमारे इधर लाते हैं? लेके जाओ उधर, वो लोग नौकरी उसको दे दो। और उद्धव साहब ने हमको भरोसा दिया है, कोई भी हालत में इसको बनाने नहीं देंगे और वो हम लोग भी उसको सपोर्ट करेंगे, वो उसको करने नहीं देंगे, सरकार कितना भी क्या करने दे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असाल. रोलिंग सर, रोल सर. आता आपण जिथे उभे आहोत या कातळ शिल्पाबद्दल मला कल्पना नक्कीच होती, म्हणून आपण युनेस्कोकडे हा प्रस्ताव दिलेला आहे. पण ही सुद्धा जागा या वादग्रस्त रिफायनरीमध्ये येते हे मला हल्ली कळलं. आणि माझ्यापेक्षा रिजगुड साहेब आहेत, हे अभ्यासक आहेत. हे एक शिल्प आपण बघतोय, या अशा सड्यावरती पठारावरती अनेक अशी कातळ शिल्प आहेत जी साधारणतः प्रागैतिहासिक काळामधली असावी किंवा अश्मयुगीन काळातली असावी. तर आपण जरा माहिती थोडक्यात सांगा आणि कसा आपल्याकडे असा पुरातन खजिना आहे त्याची माहिती द्या की ज्याचा पूर्णपणे याची विल्हेवाट लागू शकेल. जागतिक वारसा म्हणून याचं नोंद झालेली आहे आणि अशा व्हावी म्हणून आपण प्रयत्न करतो. जसं मी एक पत्र त्यावेळेला रिफायनरीचं दिलं होतं, तसंच पत्र मी याचं जागतिक वारसा म्हणून जाहीर करावा याच्यासाठी दिलेलं आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की त्यावेळेला मला याची कोणी कल्पना दिली नव्हती की ही सुद्धा जागा त्या रिफायनरीच्या जागेत येते. युनायटेड नेशन्सचे युनोचे नियम आहे की जागतिक वारसा स्थळावरती आणि इथेच म्हणजे ड्रिलिंग करून ही जागा योग्य आहे की याची तपासणी केली जाते. त्याचे नाही, त्याला तर आता सगळे गावकरी विरोधात उभे राहिलेले असं मी जास्त जे आहे ते प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलणार आहे. पण मला असं वाटतं की मी आपल्याला विनंती करतो की आता आपण इथे आलो तर त्यातलं एक शिल्प जे आहे हे दाखवा. आपल्याकडे पुस्तकं असतील त्याच्यामध्ये अनेक शिल्पांची फोटो आहेत, ती पुस्तकं यांना द्या आणि कृपा करून हा आपल्या महाराष्ट्रातला खजिना जो आहे तो जगासमोर आणा. कारण याच्यामध्ये मला पण आश्चर्याचा धक्का बसला की काही फोटो तुम्ही दाखवले त्याच्यामध्ये आता त्यावेळेला तर तुम्ही कोणी नव्हतात, म्हणजे मीडिया नव्हता. ही किती वर्षापूर्वीचं असेल साधारणतः, अंदाज लावणं कठीण आहे. तर त्यावेळेला त्याच्यामध्ये गेंडा, हिप्पो वगैरे त्याच्यात दाखवले. आता गेंडा आपल्या पृथ्वी तलावर आहे हे कुठलीही माध्यमं नव्हती, काही नव्हती, तरी इथल्या लोकांना कसं कळलेलं? वाघही आहे, वाघ तर आहेच, तो वाघ आज सुद्धा आहे. साहेब तुम्ही फोटो सुद्धा काढलाय स्वतःची आवडची. नाही, म्हणूनच मी बघायला आलो. तर बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मी प्रेसमध्ये बोलेन. पण मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आता आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96.
सर किसकी गाड़ी आप गाड़ी गाड़ी बिठा रहे थे ना कौन बैठेगा सर ऐसे क्यों मेरी गाड़ी आप छोड़ोगे नहीं तो चलो आप चलो सर आगे आप आपकी गाड़ी वहाँ पे खड़ी हमारी गाड़ी आगे कैसे आएगी सर गाड़ी आपकी गाड़ी है वहाँ पे हटा एक गाड़ी छोड़ो ना किसकी गाड़ी आप हमारी छोड़ो नहीं इधर से इतने बड़े कैमरा कैसे जाएंगे दिया था ना गाड़ी मैंने तुमको नहीं ना सर गाड़ी कहाँ दी अंदर लेके चलो मराठी गाडीचा पास आहे साहेबांची गाडी घेऊया ना पुढे गाडी पाठवा साहेबांची गाडी पाठवा ना साहेबांची गाडी पाठवा साहेब या ठिकाणी काय सांगाल उद्धव ठाकरे आणि काही नेते मंडळींना सोडलं आणि बाकीच्यांना रोखलं जातं मीडियालाही रोखलं गेलं होतं तुम्ही प्रत्यक्ष ही परिस्थिती पाहिली काय सांगता नाही कशा पद्धतीने दडपशाही सुरू आहे आपण सगळे पाहतोय पण उद्धव ठाकरे साहेब आज इकडे दाखल झालेले आहेत स्वतः ग्रामस्थांशी बोलतायत त्यांची व्यथा समजून घेत आहेत आणि त्यामुळे शिवसेना सगळ्या ग्रामस्थांच्या गाडीतून जातात काय साहेबांना गाडीतून जायचं ना साहेब नाही नक्कीच आपण पाहतोय तर उद्धव ठाकरे हे आत गेलेले आहेत वरुण सरदेसाई जे युवा सेनेचे नेते आहेत ते या ठिकाणी स्वतः पायी चालत निघालेले आहेत जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर आतमध्ये हे कातं शिल्प आहे आणि या ठिकाणी गाड्या सोडल्या गेल्या नसल्यानं तसंच मीडियालाही सोडला गेला नसल्यानं तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं उद्धव ठाकरे असतील किंवा अनिल परब असतील विरोधी पक्षनेते दानवे असतील इथनं जात असताना मीडियाला रोखण्याचा त्यांना प्रयत्न केला पण त्यांनी काही बोलण्यास नकार दिलेला आपण पाहिलं आणि यानंतर आता ही सगळी मंडळी युवासेनेचे कार्यकर्ते असतील शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पदाधिकारी जे असतील हे कातळ शिल्पाच्या दिशेने ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासह 2 ते 4 गाड्या त्यांच्या गेलेल्या आहेत आणि पोलिसांचा फौजफाटा त्यांच्या मागणं गेला आहे त्या ठिकाणी हे सगळेजण पोहोचलेले आहेत आणि उर्वरित जे सगळे नेते मंडळी आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत सुवर्ण वरुण सरदेसाई आणि सगळे त्यांचे युवा सेनेचे कार्यकर्ते पायी चालत कातळ शिल्पाच्या दिशेने जाताना ही थेट दृश्य आपण पाहतोय आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन शास्त्रीय नृत्य योगशास्त्र विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था संपूर्ण वायफाय कॅम्पस नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम कोडिंग आणि संगणकीय कौशल्य डिजिटल क्लासरूम लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग आजच प्रवेश घ्या प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर सापळेबाग जानवली कणकवली मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96 प्रकल्पासाठी जनमत चाचणी घेण्यापेक्षा तुम्ही लोकांसमोर जायला पाहिजे जर मी पत्र दिलं होतं तर मी आज लोकांमध्ये जाऊन उभं का राहिलो तेवढं धाडस त्यांनी करावं पण उपऱ्यांची सुपारी घेऊन माझ्या भूमिपुत्रांच्या घरावरती वरवंटा का फिरवत आहे ही उपऱ्यांची सुपारी आहे जे दलालच म्हणायला पाहिजे की ज्यांनी जमिनी विकण्यामध्ये मलिदा खाल्लेला आहे
तो मलिद्याचा आता करायचं काय, तो परत द्यावा लागेल. म्हणून तो द्यायला लागू नये त्यांच्याकडनं. आणि हा प्रकल्प कंपनी यांची असेल त्यांच्याकडनं सुद्धा यांनी मलिदा खाल्ला असेल. उद्योजी, राज्य सरकारकडून वारंवार सांगितलं जातं की पर्यावरणाची हानी होणार नाही, आम्हीही प्रेझेंटेशन करू, पण मोठी गुंतवणूक येते आहे आणि रोजगार इथे निर्मिती. त्याच माझ्या एका समजातून म्हणा किंवा गैरसमजातून मी ते पत्र दिलं होतं, परंतु ह्याचा अर्थ असा नव्हता की ती माझी अंतिम मान्यता होती. जर मोठी गुंतवणूक येणार असेल तर इथल्या भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये कायमस्वरूपी नोकऱ्या मिळणार आहेत का, काय स्वरूपाच्या नोकऱ्या असणार, असे अनेक प्रश्न, हे उत्तरं त्याची बाकी होती ना. जर इथल्या भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार असतील तर काय होणार. इथे आंबा, काजू वगैरे सगळं, फणस वगैरे या सगळ्या निसर्गरम्य असा हा परिसर आहे. तुम्हाला माहिती आहे की कोकण किनारपट्टा हा आपल्याला महाराष्ट्राला लाभलेला एक वैभवशाली असा हा परिसर आहे. आणि त्या परिसरामध्ये उद्योगाला पर्यटनाला उद्योगाचा दर्जा आपण दिला होता. पर्यटन विकास तिकडे करत होतो. चिपी एअरपोर्टसुद्धा जे इथले सगळे जे काय मोठी मोठी सूक्ष्म माणसं झाली त्यांना आणता आला नाही, पण माझ्या काळामध्ये तो झाला त्याचं उद्घाटन. तर एवढा चांगला प्रकल्प असेल तर मोकळेपणाने तुम्ही का नाही लोकांसमोर जात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एन्जिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एन्जिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. आज सोडत नाहीत सर. हो सर, हो सॉरी. झालं पुढे ना. चला चला, काढ बाजूला, काढ बाजूला. अरे चला. हा सांगितलं नाही बोलायचं. साहेबांनी सोड. पाठी चला. काय बोलत आहेत ना, काय बोलत आहेत ना. उद्धव ठाकरे आत गेलेले असताना मीडियाला रोखलं जात आहे. उद्धव ठाकरेंची एक गाडी आणि अजून फक्त पोलिसांच्या 2 गाड्या आणि पहिली एक राऊत यांची गेलेली गाडी सोडली तर उर्वरित या ठिकाणी कोणालाही सोडलेलं नाहीये. मीडियाला आतमध्ये जाण्यास नकार दिला जातोय. अनिल परब आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
साहेबांना विचारा की सर सर बोला ना सर तुम्ही असं असेल तर आम्हाला काय फायदा साहेब हो सर गाड्या सोडू नका, तुम्ही मीडिया समोर थांबा ना. सर सांगून गेले सर परत तो गेला ना टीव्ही 9 वाला गेला आतमध्ये. आता गेला आम्हाला काय फायदा सर जाऊन द्या सर साहेबांनी सगळ्यांना रावराणे साहेब, मीडियाला आत सोडलं जात नाहीये, उद्धव ठाकरे आत गेलेले आहेत, नेमका काय प्रकार आहे? पोलिसांना विचारा. पोलिसांकडनं सोडलं जात नाहीये या ठिकाणी. म्हणजे पोलिसांना विचारा ना, प्रशासनाची दांडगाई. आपल्याला किती जणांना सोडलं जाणार आहे आतमध्ये? प्रशासनाची दांडगाई चालू आहे, बाकी काय. याच्यावरूनच या लोकांवर किती अन्याय होत असेल याचा विचार करा. जनतेचा आवाज दाबण्याचा प्रकार सुरू आहे. दुसरीकडे भाजपने समर्थनार्थ याचं भाजपने समर्थनार्थ याचं नियोजन केलं जाईल राजापूरमध्ये, त्यावेळी काय सांगताय? रिफायनरी समर्थनार्थ एक दुसरा हे ठेवलेलं सभा ठेवलेली आहे. ज्यांनी समर्थन केलं त्यानेच विरोध केला होता, त्यांनाच विचारा ना का समर्थन करतात ते. पण आज काही कार्यकर्ते सोडले किंवा आता उद्धव ठाकरेंबरोबर 2 नेते सोडले तर बाकीच्यांना बाहेर ठेवलं गेलंय, मीडियालाही रोखलं जात आहे. नेमकं आतमध्ये आहे असं काय आहे? भास्कर जाधव यांना सुद्धा, जे तालिका सभापती राहिलेले होते मागच्या सरकारच्या काळात, स्वतः इथले आमदार कोकणचे, तर त्यांना पण रोखलं जात आहे. नेमकं आतमध्ये काय दडलंय? हेच शिंदे सरकारने जे काय दांडगाई चालू केली, दडपशाही चालू आहे, याचं जिवंत उदाहरण आहे. हे तुम्ही जनतेसमोर आणा आता यांचे प्रकार. माझ्या दोन्ही गाड्या घेऊन जा. आपली गाडी आवाज द्या ना. तुम्ही आपली गाडी बोल ना, बोल दोन. नाईक साहेब, मीडियाला रोखलं जातंय, काय सांगाल? तुम्हाला गाडी सांगते म्हणले ना, गाडीने जावा तुम्ही. अरे असं करू नका, अरे असं करू नका, लागेल तुम्हाला. असं काय करताय? आपण पाहू शकता इथं भास्करराव जाधव जे आहेत पत्रकारांना रोखलं जातंय. हे पोलीस पत्रकारांना सुद्धा रोखतायत. नेमकं आतमध्ये दडलं काय हे समजत नाहीये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर.
जर इथल्या भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार असतील तर काय होणार? इथे आंबा, काजू वगैरे सगळं, फणस वगैरे, या सगळ्या निसर्गरम्य असा हा परिसर आहे. तुम्हाला माहिती आहे की कोकण किनारपट्टा हा आपल्याला महाराष्ट्राला लाभलेला एक वैभवशाली असा हा परिसर आहे. आणि त्या परिसरामध्ये उद्योगाला पर्यटनाला उद्योगाचा दर्जा आपण दिला होता. पर्यटन विकास तिकडे करत होतो. चिपी एअरपोर्टसुद्धा जे इथले सगळे जे काय मोठी मोठी सूक्ष्म माणसं झाली त्यांना आणता आलं नाही, पण माझ्या काळामध्ये तो झाला त्याचं उद्घाटन. चिपी एअरपोर्टसुद्धा जे इथले सगळे जे काय मोठी मोठी सूक्ष्म माणसं झाली त्यांना आणता आलं नाही, पण माझ्या काळामध्ये तो झाला त्याचं उद्घाटन. तर एवढा चांगला प्रकल्प असेल तर मोकळेपणाने तुम्ही का नाही लोकांसमोर जात? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. एक नंबरचा पलटीबाज आमदार आहे. त्याला कोणी आता राजन साळवी म्हणायचं नाही, त्याला पलटीबाज साळवीच म्हणायचं. त्याला कधी आता राजन साळवी म्हणायचं नाही. अगोदर समर्थन केलं, समर्थनाची भाषा बोलली. इथे लोक खुश झाली की चला, आमदारांनी कधी बालवाडी उभी केली नाही, आमदारांनी कधी कोणाला दुकान मेरिट लिस्ट मध्ये कोणाला बक्षीस दिलं नाही. दुसऱ्याच्या पूजाला जायचं, त्यांचंच खायचं, प्रसाद त्यांचाच खायचा आणि घरी यायचं. यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल पण हे लोकच भरतात की नाही माहित नाही. असा आमदार आपल्याला लावलाय. आणि नंतर पक्षाची भूमिका, अरे तुझा कसला पक्ष? किती वेळा जाऊन तू एकनाथ शिंदे साहेबांना भेटलाय हे आम्हाला नको सांगू. यांची कसली निष्ठा? कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय राजन साळवींनी पलटी मारणं नाही, लक्षात ठेवा. कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय या राजन साळवींनी पलटी मारली नाहीये. मी अनेक निवडणुका, 3 निवडणुका इथे लढवल्या. प्रत्येक निवडणुकीमध्ये राजन साळवीला पैसे दिले. ते आज तुम्हाला सांगतो, आज सांगण्याचा विषय नाही. म्हणून तो माणूस कधीच प्रामाणिक होऊ शकत नाही, जनतेशी कधीच होऊ शकत नाही आणि उद्धव ठाकरेंची तर होऊ शकत नाही. तू आम्हाला चॅलेंज देण्याची वार्ता करतो. अहो राजापूरला उभं आहे आम्ही सगळे. कशासाठी? उन्हातानामध्ये लोक कशासाठी आली? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. आपण इथे सर्वजण इथे जमलेलो आहोत. आज टीव्हीवर काय सुरू आहे किंवा टीव्हीवर कसं आमच्या काळसेकरजीने सांगितलं की कोणतरी एक पर्यटक मुंबईवरून आलेला आहे. बारसू गावामध्ये
त्यांचं काय हेलिकॉप्टर उतरायला दिलं नाही म्हणून जैतापूरमध्ये कुठेतरी उभं केलेलं आहे आणि बारसू गावामध्ये जाऊन काही लोकांशी बोलून पेटवा पेटवीचं काम करून ते परत मुंबईच्या दिशेने इथून निघणार आहे. त्यांचं जे भाषण त्यांनी केलं, इंटरव्ह्यू दिला, तो काही आमच्या पत्रकार मित्रांनी आम्हाला इथे सांगितलेला आहे, मला माहिती दिली. मी तर महाराष्ट्राला उद्धव ठाकरेंची ओळख कोणी द्यायची झाली तर महाराष्ट्रातल्या 2 मिनिटं महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल कोण असेल तर तो तुमच्या रत्नागिरी बारसूमध्ये आज आलेला आहे. भाषण देत असताना सांगितलं की आमचे पंतप्रधान मोदीजी फक्त मन की बात करतात आणि ती भाषा कोणालाच कळत नाही. गेल्या 9 वर्षापासून आमचे पंतप्रधान साहेब जनतेची मन की बात समजतात म्हणूनच लोकांनी त्यांना परत निवडून दिलेला आहे. पण उद्धव ठाकरे मन की बात समजतात की धन की बात समजतात हे जरा तिने आम्हाला सांगावं. नेमकं ते इथे पेटवण्याची भाषा करताय तर जसा निलयजीने उल्लेख केला तर ते इथे पेटवा पेटवी करण्यासाठी नाही पण आपली घरातली चूल पेटली पाहिजे यासाठी ते इथे स्वतः आलेले आहेत. आम्ही जशी काही दिवसा अगोदर माहिती दिली की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री असताना तरी माननीय पंतप्रधान साहेबांना बारसूमध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे असं समर्थनाचं पत्र काढलं आणि आता विरोधी पक्षामध्ये असताना त्यांना ही ग्रीन रिफायनरीला विरोध करण्याचं स्वप्न पडत आहे किंवा त्यांना सुचलं. हा नेमका विचार कसा बदलला तर हा विचार कोकणाच्या जनतेसाठी बदलला नाहीये पण खिशात पैसे आले पाहिजे, मातोश्रीवर खोके पोचले पाहिजे यासाठी हा विचार बदललेला आहे. आम्हाला जी माहिती दिली किंवा मिळाली की तो जे पत्र उद्धवजींनी तेव्हाच्या सरकार म्हणून केंद्र सरकारकडे पोहोचवलं होतं त्या एका पत्राची किंमत 100 कोटी होती आणि ते 100 खोके स्वतःच्या मातोश्रीकडे पोचले पाहिजे म्हणून ते पत्र व्यवहार केलेला होता. आज पण मला उद्धवजींना विचारायचंय, तुम्ही हेलिकॉप्टरने आमच्या कोकणामध्ये आलेला आहात. आम्ही सातत्याने विचारतो की उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचा नेमका व्यवसाय काय आहे, कुठला धंदा करतात, कुठला व्यवसाय करतात जे हेलिकॉप्टरने हॅलो फिरतायत. इथे सांगतात की सगळी राख रांगोळी कोकणाची करायची आणि सगळी रांगोळी गुजरातमध्ये काढायची. मला उद्धवजींना विचारायचंय की अन्य वेळी तुमचं घर चालवायचं असेल, मुंबई महापालिकेचे कॉन्ट्रॅक्ट टेंडर द्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात, बाहेरगावी जायचं असेल, मुलं बाळांसाठी कपडे घ्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. पण आता जेव्हा आमचा कोकणाचा विकास कुठे होतोय, कोकणामध्ये इथे विकास येतोय, रोजगार निर्मिती होते तेव्हा उद्धवजींना इथे विरोध करण्यासारखं वाटतंय. म्हणून अशा पद्धतीचे दलाल आपल्या कोकणामध्ये त्यांना येऊन द्यायचं का याबद्दल कोकणातल्या जनतेने खरंच विचार करायला हवा. माझ्या मतदारसंघामध्ये देवगड मधली 2 गावं ह्याच्या अगोदर जी प्रस्तावित रिफायनरी होती त्याच्यामध्ये ती 2 गावं येत होती. आज ही माझ्या तिकडच्या जनतेची मागणी आहे की आमच्या इथे पण रिफायनरी झाली पाहिजे, आमच्या इथे पण रोजगार निर्मिती झाली पाहिजे. मी एक भागाचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे. माझी इच्छा आहे की माझ्या मतदारसंघातली मुलांना
दर्जेदार शिक्षण भेटलं पाहिजे, दर्जेदार नोकऱ्या भेटल्या पाहिजे. सगळा पैसा फक्त त्या आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरेंनी कमवायचा का? माझ्या कोकणाच्या तरुण तरुणींनी कमवायचा नाही का? हा प्रश्न मला उद्धवजींना या निमित्ताने विचारायचा आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांना या निमित्ताने मी मनापासून विनंती करेन, कोकणाला लागलेला शाप कोण असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे आहे, त्याचं नाव विनायक राऊत आहे. ही चपटा पायाची लोक आपल्या कोकणामध्ये येतात, कुठलाही प्रकल्प झाला तर सौदेबाजी करतात, पैसे घेतात, ठोके घेतात आणि त्या प्रकल्पाला बंद पडण्याचं काम करतायत. आता पण ह्यांना ह्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि त्याच्या टोळीला किती पैसे त्यांनी मोजले हे जरा त्यांनी सांगितलं पाहिजे. कुठलाही अर्थकारण झाल्याशिवाय उद्धव ठाकरे एक पण पाऊल पुढचं टाकत नाही असा अनुभव आज महाराष्ट्राला आहे. म्हणून कोकणातल्या सर्व तरुण तरुणीला, जनतेला मी आवर्जून सांगेन, आवाहन करेन, विनंती करेन की आपण आज अगर गप्प बसलो, आज अगर आपण समर्थन केलं नाही आणि विरोधाचा आवाज अगर मोठा वाढत गेला आणि उद्या जेव्हा आपल्या घरातला मुलगा मुलगी जेव्हा बेरोजगार तिथे बसला असेल तर आपण त्या मुलाला मुलीला काय उत्तर देणार हा विचार करून आपण रस्त्यावर उतरला पाहिजे. निलेशजींच्या नेतृत्वाखाली आज आम्ही समर्थकांचा मोर्चा किंवा हे झलक का दाखवतोय? जेणेकरून कोकणामध्ये संदेश गेला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये संदेश गेला पाहिजे की आमच्या कोकणाला विकास हवाय, आमच्या मुला मुलींना नोकऱ्या हवाय. आज मीडियाच्या मित्रांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हे जे काय उद्धव ठाकरे जे बोलतायत, विनायक राऊत सारखे लोक जे बोलतायत, तो संजय राऊत सारखा कार्टा जो बोलतोय त्याच्यामुळे एक वेगळं चित्र बाहेर गेलेलं आहे. लोकांना वाटतं की खरंच मोठ्या प्रमाणामध्ये या भागाला याचा त्या रिफायनरीला विरोध आहे. तुम्ही जगातली कुठलीही रिफायनरी जाऊन पहा, गुजरातची पहा, अन्य कुठल्याही भागातली जाऊन पहा, कुठेही शेतीचं नुकसान झालेलं नाही आणि ही आपली ग्रीन रिफायनरी आहे. तिथे रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये येतील, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय, उद्योग, शाळा, हॉस्पिटल उभं राहतील. हा जो काही विकास तुम्हाला प्रत्येकाला जो अपेक्षित आहे तो या रिफायनरीच्या माध्यमातून येऊ शकतो. हे जे काही स्वार्थी लोक जे आपल्या रत्नागिरी बारसूमध्ये येऊन स्वतःचे धंदे उभे करण्यासाठी येत आहेत, स्वतःचं पोट भरण्यासाठी येत आहेत, ते कोकणाबद्दल विचार करत नाहीये. एवढं मी परत आपल्या लोकांना सांगतो. निलेशजी असतील, राणेसाहेब असतील, उदय सामंतजी असतील, आम्ही सगळेजण, फडणवीस साहेब असतील, आम्ही सगळेजण, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आपल्या कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, मुलं इथे आर्थिक सक्षम झाली पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. विनायक राऊत हा अतिशय मूर्ख माणूस आहे, बिंडोक माणूस आहे, कायदा न कळलेला माणूस आहे. असं कोणाला ताब्यात घेता येत नाही. आम्ही पण प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. असं कोणालाही उचलून ताब्यात घेता येतं का? आम्हाला तिथे घातपात होऊ नये म्हणून घेतलेली पत्रकार परिषद होती. म्हणजे विनायक राऊतला वाटतंय का तिथे कोणाचे जीव जावे? असं वाटतंय का त्यांना? मी विसल ब्लोअरचं काम केलं की जर माझ्याकडे इनपुट आला तर तो पोलिसांकडे पण दिला पाहिजे. मी माझ्याकडे ठेवला नाही. जर माझ्या मनात काय असतं मी ठेवला असता. मला वाटलं असतं इथे काहीतरी घडलं पाहिजे. पण माझी लोक आहेत, माझा मतदारसंघ होता हा. 3 वेळा मी लोकसभा इकडे लढवलेल्या आहेत. म्हणून मला असं वाटतं इथे माझ्या लोकांना काही होऊ नये. जे कोण कमी प्रमाणामध्ये
विरोधक असतील त्यांना पण समजवण्याचं आम्ही काम करतोय. त्यांना असं एकटं सोडणार नाही. उद्धव ठाकरे आज आले पर्यटक म्हणून, ते उद्यापासून दिसणार नाहीत, इथे आम्हीच असणार आहोत. म्हणून ती लोकही आमची आहेत. विनायक राऊत 4 दिवसापासून बारसूमध्ये चाललेत, ते फक्त उद्धव ठाकरेचा दौरा लावण्यासाठी, लोकांना भेटण्यासाठी नाही. म्हणून असे रिकामटेकडे खासदारांनी आम्हाला सांगू नये कायदा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. जवाहरलाल चौकावरून समर्थन मोर्चाला आता प्रारंभ झालेला आहे आणि तहसीलदार कार्यालयाकडे, राजापूर तहसीलदार कार्यालयाकडे हा मोर्चा जाणार आहे. मात्र तत्पूर्वीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हा मोर्चाला पोलिसांनी अडवलेला आहे. प्रमोद जठार आणि पोलीस यांच्यात या संदर्भात बोलणी सुरू आहेत. अखेर पोलिसांनी परवानगी दिलेली आहे. जो मोर्चा आहे तो आता तहसील कार्यालयाकडे निघालेला आहे. मोर्चामध्ये आमदार नितेश राणे, निलेश राणे, त्याचबरोबर प्रमोद जठार, संदेश पवन, त्यासोबत राजन तेली मंडळी, भाजपची नेते मंडळी, काही जोरदार समर्थनाच्या घोषणा दिल्या जात आहेत. आपण पाहू
पाहू शकता की मोठ्या संख्येने रिफायनरी समर्थक आहेत ते सहभागी झालेले आहेत. हा मोर्चा आता जवाहरलाल चौक येथून सुरू झालेला आहे. सर्व समर्थक राजापूर तहसील कार्यालयाच्या दिशेने हे आगे कूच करत आहेत. होय, रिफायनरी समर्थक अशा प्रकारच्या टोप्या घालून हे सर्व आंदोलक जे आहे त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. त्याची दृश्य आपण बघू शकतो. एकूणच आपण पाहतोय की होय, मी रिफायनरी समर्थक अशा प्रकारचा बोर्ड जो आहे तो प्रत्येकाच्या हातामध्ये पोलिसांना सांगा चला पुढे चला. सुरुवात आम्ही आज केलेली आहे. तुम्हाला इथून पुढे वाढत इंडस्ट्रीवर अजय सर बोलो सर बोलो अशा प्रकारची भूमिका निलेश यांनी मांडलेली आम्ही महाराष्ट्राला पण दाखवून देशाला दाखवून देऊ आणि आमच्या इथे रिफायनरी यावी आणि आम्ही आणणारच. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि
7841 83 18 96. माती मारायची म्हणजे आमच्या इकडे आपण म्हणतो ना लाख रांगोळी, त्याची लाख आम्हाला आणि रांगोळी तुम्हाला त्याच्यामुळे तुम्ही सरकारी काळजी करू नका. शिवसेना आज तुम्ही ठीक आहे बंड्यावर वगैरे बघू, पोलिसांना सुद्धा मी सांगतो तुम्हाला, तुम्ही सुद्धा जनतेचे मुलं आहात. आपल्या डोळ्यात देखत आपल्या जनतेचे जर मोठे पाडून मोठे फरक सरकार आपल्याला विकास म्हणणार असेल तर आता विकास मी तरी काय म्हणणार असेल आणि तसं विकास होऊ देणार. त्याच्यामुळे तुम्ही मजबूत राहा. ज्या काही अडचण बिटका आहे ही काही हुकुमशाही नाहीये. हुकुमशाही जर लादण्याचा प्रयत्न केला तर हुकुमशाही तोडून मोडून टाकेल, मार्ग पेटवून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. आव्हान होतं कोकणात येऊनच दाखवा. त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. त्यांना 2 आधी एक डोक्यावरचं ओझं सांभाळावं लागतं. ते डोक्यावरचं ओझं सांभाळताना हातातली 2 जे आहेत ते सुटतात, त्यांना सांभाळायचं डोक्यावरचं ओझं पडतंय. तर ती जबाबदारी वाढली, त्यांची सूक्ष्म जबाबदारी वाढली. त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. त्यांना 2 आधी एक डोक्यावरचं ओझं सांभाळावं लागतं. ते डोक्यावरचं ओझं सांभाळताना हातातली 2 जे आहेत ते सुटतात, त्यांना सांभाळायचं डोक्यावरचं ओझं पडतंय. तर ती जबाबदारी वाढली, त्यांची सूक्ष्म जबाबदारी वाढली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. रिफायनरी आपल्याला का हवी आहे आणि ती हवी आहे की नाही, हा विचार आपण आता कडवटपणे करण्याची आता गरज आहे. मीडियाकडे एकच बाजू चालली आहे महाराष्ट्रामधली, आणि महाराष्ट्रभर आणि देशभर फक्त विरोधाचंच चित्र चाललंय. तर एक दुसरी बाजू पण या समर्थनाची आहे, ती कधीच मीडियामध्ये आली नाही, ती कधीच राज्यासमोर आली नाही, देशासमोर आली नाही. हा पहिला प्रयोग आपण सगळ्या नेत्यांना विचारू. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्याच्यामध्ये राणे साहेब होते, रवींद्र चव्हाण होते, उदय सामंत होते. या सगळ्यांना विचारल्यानंतर आणि सगळ्यांकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर की साहेब एकच बाजू चालली आहे, दुसरी बाजू आपल्याला समर्थकांची दाखवली पाहिजे. म्हणून इथे निलेश राणेचं वगैरे नेतृत्व नाही, जो रिफायनरी समर्थक आहे त्याच्या नेतृत्वाखाली हा सगळ्या आंदोलनाचा भाग हा उभा राहणार आहे. लक्षात ठेवा, इथे नेतृत्व नाही, अशा विषयाला नेतृत्व लागत नाही. आणि मी नेतृत्व करायला काय तेवढा मोठा नाही, मी तुमच्यातला एक आहे. मला असं वाटतं की तिथे रिफायनरी यावी, इथे तरुणांना रोजगार मिळावा, नोकरी धंदे जोडधंदे सगळे इकडे उपलब्ध व्हावे. ज्या मुला मुलींना शेतात जायचं नाही त्यांना काहीतरी ऑप्शन आपण दिलं पाहिजे की शेतात न जाता, पारंपरिक गोष्टी न करता, जर तुम्हाला नवीन काहीतरी दिशा हवी असेल तर दिशा देणारी रिफायनरी आपल्याला इथे उभी करायची आहे. आणि त्याच्यासाठी आपण आम्ही सगळे इकडे जमलेलो आहोत. पण सातत्याने जेव्हापासून नाणारला होतो तेव्हाही तेच परिस्थिती होती. बारसूला
ज्या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना स्वतःच्या पत्रावर सन्मान्य नरेंद्र मोदी साहेबांना, देशाचे आपले पंतप्रधान, त्यांना पत्र लिहिलं की आम्हाला बारसूला जमीन हवी आहे. नवीन लोक अनेक आहेत म्हणून तुम्हाला माहितीसाठी सांगतो. बारसू प्रकल्प बीजेपीने आणला नाही. बारसू मध्ये कोणी आणला प्रकल्प, कोणी जागा सुचवली तर ती उद्धव ठाकरेच्या पत्रावर सुचवली गेली. हे आपण कोणी विसरून चालणार नाही. पहिलं पत्र जर कोणी दिलं ते उद्धव ठाकरेंनी दिलं की नाणारला नको ना, बारसूला करा. आणि आज तोच माणूस इकडे येऊन आंदोलन करतो. त्याला परवानगी नाकारली ती गोष्ट सोडून द्या. इथे लोकांना पेटवायला आलाय. उद्धव ठाकरेकडे बघून तो पेटवणारा माणूस वाटतो काय? वाटतं का त्याच्याकडे माचीस आहे का? आहे का तुझ्याकडे माचीस पेटवायला? तुझं सगळं विजलंय, तू काय पेटवणार? तुझ्याकडे आहे कोण पेटवायला? तो इकडचा आमदार साला एक नंबरचा पलटीबाज आमदार आहे. त्याला कोणी आता राजन साळवी म्हणायचं नाही, त्याला पलटीबाज साळवीच म्हणायचं. त्याला कधी आता राजन साळवी म्हणायचं नाही. अगोदर समर्थन केलं, समर्थनाची भाषा बोलली. इथे लोक खुश झाली की चला, आमदारांनी कधी बालवाडी उभी केली नाही, आमदारांनी कधी कोणाला दुकान मेरिट लिस्ट मध्ये कोणाला बक्षीस दिलं नाही. दुसऱ्याच्या पूजाला जायचं, त्यांचंच खायचं, प्रसाद त्यांचाच खायचा आणि घरी यायचं. ह्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल पण हे लोकच भरतात की नाही माहित नाही. असा आमदार आपल्याला लावलाय. आणि नंतर पक्षाची भूमिका. अरे तुझा कसला पक्ष? किती वेळा जाऊन तू एकनाथ शिंदे साहेबांना भेटलाय, हे आम्हाला नको सांगू. यांची कसली निष्ठा? कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय राजन साळवींनी पलटी मारणार नाही, लक्षात ठेवा. कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय या राजन साळवींनी पलटी मारली नाहीये. मी अनेक निवडणुका, 3 निवडणुका इथे लढवल्या. प्रत्येक निवडणुकीमध्ये राजन साळवीला पैसे दिले. ते आज तुम्हाला सांगतो, आज सांगण्याचा विषय नाही. म्हणून तो माणूस कधीच प्रामाणिक होऊ शकत नाही, जनतेशी कधीच होऊ शकत नाही, आणि उद्धव ठाकरेंची तर होऊ शकत नाही. तो आम्हाला चॅलेंज देण्याची वार्ता करतो. अहो राजापूरला उभं आहे आम्ही सगळे. कशासाठी? उन्हा तानामध्ये लोक कशासाठी आली? त्या बारसूमध्ये मी जेव्हा गेलो, मला तुम्ही आठवतंय का मला सांगा? राजन साळवी किंवा विनायक राऊत ह्या हा आठवडा सोडला की त्या अगोदर पेडणेकर साहेब हे कधी गेले बारसूला मला सांगा. बारसूला जाणारा मी, माझ्याबरोबर जठार साहेब, आम्ही बारसूला गेलो, लोकांच्या विरोधाला सामोरं गेलो, त्यांना समजवलं. लोकांनी सांगितलं नाही ठीक आहे साहेब, तुम्ही या गावामध्ये, आम्ही तुमची बाजू समजून घेऊ. जठार साहेब निघालो का नाही गावातून? लोकांना सांगून निघालो की आम्ही परत येऊ. छत्रपती शिवाजी महाराज की आम्ही नाही घाबरलो. या विनायक राऊत सारखे समर्थन आहे ना, बघ कोण दगड मारणार नाही ना, सगळ्या पोलिसांना विचारून नाही आलो. तेव्हा पोलिसही नव्हते, विचारा जठारांना तेव्हा अनेक लोक होती. आम्ही आमचं सैन्य घेऊन गेलो होतो. हातापाया जोडल्या आमच्या माता भगिनींशी की कशासाठी विरोध करताय. त्यांना काहीतरी वेगळं भडकवण्यात आलं. अहो एक वेगळं चित्र उभं राहील रिफायनरीचं. एक लहान शहर मोठं होईल, उद्योगधंदे मोठे होतील, जोडधंदे येतील, बाजारपेठेला फायदा होईल, नवीन स्किल अकॅडमी तयार होईल, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, फिटर असे अनेक उद्योगधंदे लागणारे नोकऱ्या तिकडे जाऊन तिकडे उद्योगधंदे किंवा त्यांना नोकऱ्या तिकडे मिळतील. या उद्धव ठाकरेंच्या नादाला नका लावू. अहो त्यांच्या नादाला कोण लागलं नाही म्हणून तर 40 आमदार गेलं ना. जर ह्यांच्या नादाला लागून फायदा असता तर पक्ष फुटला असता का? ह्यांच्याकडे आता कोण नाही. अहो उद्धव ठाकरेकडे स्वतःचा पक्ष तरी आहे का? काय म्हणून विरोध करणार? आणि म्हणून मी पत्रकारांना सांगितलं याच्या अगोदर जेव्हा भेटलो, उद्धव ठाकरे आमच्यासाठी किरकोळ माणूस आहे. तो कोकणामध्ये येऊन कोकणाचं भलं कधीच करू शकत नाही. नाणार आलं, नाणारला विरोध केला. जैतापूर आलं, जैतापूरला विरोध केला. अहो एकट्या जैतापूर प्रकल्पामुळे राजन साळवी आमदार झाला, लक्षात ठेवा. माझी सीट गेली, नाही तर विनायक राऊतना कोण ओळखत होतं. जैतापूरच्या भिंत्या उभ्या राहिल्या. आजही त्या सागरी महामार्गाच्या दिशेने जा, तुम्हाला जैतापूरची भिंत उभी राहिलेली दिसेल. विरोधच होता ना, का भिंत्या उभ्या राहिल्या? आपण रोज रासपणे तिकडे जात नाही, पण कधी जाऊन बघा.
जैतापूर एक रद्द केलं म्हणतात ना, तर ते फ्रेंच कंपनीमुळे रद्द झालं, उद्धव ठाकरेंमुळे नाही रद्द झालं. आपण कोणाच्या आहारी चाललोय? अहो समर्थक तुम्ही सगळे जर आज बाहेर नाही पडलात तर कोणी येणार नाही. नितेश बरोबर बोलला, कोण येणार नाही. कोणाला गरज आहे? माझा कोण नाही लागणार. नितेशचा, आमच्या कुटुंबातला, काळसेकर, तेलींचा कोण नाही लागणार. आम्ही कधी ठेकेदारी कोकणात केली नाही. आमच्या मनामध्ये एकच होतं, जिंकला तर महाराष्ट्रामध्ये पहिला कोकण जिंकला पाहिजे, आणि म्हणून हे सगळं आम्ही करायचा प्रयत्न करतो. समर्थकांनी मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची आम्ही जाहीर सभा घेणार आहोत. ताकद काय असते ती उद्धव ठाकरेंना तेव्हा दाखवणार आहोत. ही सुरुवात आहे. जसं मी अगोदर सांगितलं की अगोदर समर्थकांची बाजूच जात नव्हती. ती समर्थकांची बाजू केवढी भक्कम आहे ते दाखवण्याचं काम आजपासून सुरू झालंय. जठार साहेब सुरुवातीपासून, नाणार प्रकल्पापासून की एक रिफायनरी इकडे यावी, आपला स्वतःचा जीवातले महिन्यातले 15 दिवस ह्या परिसरामध्ये कशी रिफायनरी इथे डेव्हलप होईल याच्यासाठी सातत्याने दिल्ली ते रिफायनरी बारसू ते सातत्याने मेहनत करत असतात. अहो पण या मातीसाठी काहीतरी देणं लागतो. आपण समजून घ्या. शिंदे सेनेचे पण अनेक लोक शिवसेनेच्या इकडे आले असतील. मी उदय सामंतांनाही सांगितलं, अहो सामंत साहेब आपल्याला समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर आपण वागलंही तसंच पाहिजे. पोलीस प्रशासन अनेक तुकडे आले आहेत, कोण साताऱ्यातून आलंय, कुठून बाहेरच्या तुकड्या आलंय, कोण सांगलीतून आलंय. बिचारे पोलीस कसे ड्युटी करतायत, त्यांनाही ऊन लागतं, त्यांनाही भूक लागते. आपण जर राजकीय इच्छाशक्ती दाखवली नाही, बिचारे पोलीस कोणासाठी ड्युटी करतायत? हे बाहेरची लोक आलेली आहेत, लक्षात ठेवा. रिफायनरीचा विरोध हा ग्रामस्थांचा नाहीये. आठवडाभर बोरवेलचं काम सुरू आहे, सॉइल टेस्टिंगचं काम संपलेलं आहे. आठवडाभर प्रशासन आणि ग्रामस्थ भेटतायत, का विरोध होत नाही? हे बाहेरची जी लोक आली आहेत, ज्यांचा प्रकल्पाशी काही घेणं देणं नाही, ती लोक त्या प्रकल्पाला विरोध करतायत. त्यांचा विरोधाचा एजेंडा काय? मी जेव्हा सांगितलं, मला जी माहिती मिळाली, जिलेटिन स्टिक्स कुठल्या तरी बाहेरच्या माणसांकडून एक वेगळ्या एनजीओच्या मार्फत, एका वेगळ्या टीमच्या मार्फत रत्नागिरीमध्ये आणि बारसूमध्ये घुसवल्या जात आहेत. तेव्हा हेही स्पष्ट केलं होतं, त्याच्याशी उद्धव ठाकरेंशी काही घेणं देणं नाही. हे थर्ड पार्टी कोणतरी करतंय, काहीतरी ते घडावं. एक घटना अशी घडली, प्रकल्प रद्द होईल म्हणून अशी एक घटना घडवण्यासाठी, कोकणामध्ये काहीतरी घडवण्यासाठी हे सगळे प्रकार इकडे सुरू केले. मी सांगितलं, पोलिसांना सांगितलं, गृहमंत्र्यांना सांगितलं, तर आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा बोका खासदार काय म्हणतो की माझा तपास झाला पाहिजे. अरे कर ना तपास, मला ताब्यात घेतलं पाहिजे. आम्हाला राणे म्हणतात असं नाही ताब्यात कोणाला घेता येईल, आम्हाला असं ताब्यात नाही घेता येईल. संघर्षातून मोठी झालेलो आम्ही लोक आहोत, आणि आम्हाला एवढाच हेतू होता की माझ्या ग्रामस्थांचा जीव वाचला पाहिजे. माझे ग्रामस्थ उन्हात तानात बसलेत, जर काही चुकीचं घडलं आणि बाहेरच्या लोकांकडून घडलं तर माझ्या लोकांचे जीव का जावेत? पण ते कदाचित विनायक राऊतला आवडलं नाही. विनायक राऊतला हवंच होतं की ते कोणाचे तरी जीव गेले पाहिजे, वातावरण चिघळलं पाहिजे, कोणाचा तरी रक्त पडलं पाहिजे, रक्तपात झाला पाहिजे, आणि त्याच्यानंतर हा प्रकल्प रद्द होईल. काही करायची गरजच पडणार नाही. म्हणून आपल्याला समर्थकांना हात जोडून मी विनंती करतो, उद्धव ठाकरे पर्यटनासाठी आले, इथून पुढे ते महाडला जातील, एक पक्षप्रवेश घेतील, त्यांना आपल्या कोकणाशी काही घेणं देणं नाही. तो एसी मध्ये फिरणारा माणूस आहे. परवा त्याचा मुलाचा व्हिडिओ आला तेजस ठाकरेचा, बघितला का नाही? अहो त्यांनी 80,000ची फक्त दारू पिली आहे एका रात्रीत, बिल छापलंय. अहो अशी टाकी लोक इकडे येऊन तुम्हाला काय पाणी पाजणार का? एका रात्रीचा बिल 80,000. किती लोकांचे पगार आहेत? किती? 97. हे बघा 97, 17,000 वाढवले आमदारांनी. पुरावे सकट आहे, आम्ही कधी हवेत बोलत नाही. 97,000ची दारू पिणारा ज्याचा पोर आहे तो तुम्हाला येऊन काय देणार? काय पेटवणार? तो त्याचीच माचीस जळलेली आहे, तो काय दुसऱ्याला माचीस देणार? अहो हे दारू पिणारे बेवडे, चर्सी, कोण मर्डर केस मध्ये पोरीची मर्डर करणारे, हे यांचं कुटुंब. हा, हे आपल्याला कोकणाला न्याय देणार? हे सांगणार की रिफायनरी यावी की नाही? अरे मग पत्र तूच दिलं तेव्हा काय मुलगा आहे, मुलांनी सही केली का घेऊन?
कोणी सही केली? शुद्धीत होताच ना, मुख्यमंत्री होता, शुद्धीत होताच ना. सही करताना वाटलं नाही की उद्या जर मी मुख्यमंत्री नसेल आणि हा प्रकल्प येणारच आहे तेव्हा मी काय उत्तर द्यायचं लोकांना? पण निर्लज्जपणे उद्धव ठाकरे कोकणात आले, हेलिकॉप्टरनी आले. लक्षात घ्या, गाडीनी नाही, हेलिकॉप्टरनी आले. आपल्यातले किती लोक हेलिकॉप्टरमध्ये बसले? मी बसलोय, मी खोटं नाही बोललो. किती लोक आलेत हेलिकॉप्टरने? आपण हा हेलिकॉप्टरमध्ये फिरून तुमची आमची सेवा करणार, तुमचे आमचे प्रश्न समजून घेणार. हा कोमट पाणी पिणार. 2.5 वर्ष कोमट पाणीमध्ये ठेवलं आपल्याला. जीव जायची परिस्थिती आली होती महाराष्ट्राची. महाराष्ट्राचा गळा ज्यांनी दाबला, आता तुम्ही सगळे कोकणाचा गळा दाबण्यासाठी त्यांना इकडे प्रोत्साहन देणार आहे का? ही दाखवण्याची वेळ आली, लक्षात ठेवा. आता घरीच बसून माझं समर्थन, तू घरीच बस, नको तुझं समर्थन. तू बाहेर उतरलास, आमच्यासारखा मैदानात आलास तर तुझ्या समर्थनाची किंमत आहे. घरी बसून आम्हाला समर्थनाची गरज नाही. आता काहीतरी करण्याची वेळ आहे. मी अनेक समर्थकांबरोबर बसतो, त्यांना सांगतो हे आपल्या पिढीसाठी नाहीये साहेब, हे आपल्या पिढीसाठी नाहीये, येणाऱ्या पिढीसाठी. त्यांना काहीतरी आपण देऊ. कोकणामध्ये पारंपरिक निसर्गावर अवलंबून आपण आहोत. किती वर्ष आपण निसर्गावर अवलंबून राहणार आहोत? हा विनायक राऊत सारखा माणूस आज 9 वर्ष खासदारकीला झाली, एक बालवाडी नाही उभा करू शकला, एक बालवाडी नाही उभा करू शकला. अशा माणसांकडे आपण देणार आहोत? पाचलचा आणि तो भाग ओसाड पडलाय, घराची घरं लोक लॉक लावून सोडून गेली. विचारे आमचे लिंगायत आले असतील, गेले आहेत की नाही? अख्खा पाचलचा तो परिसर ओसाड पडलाय, लोक टाळं लावून घेऊन म्हणजे निघून गेली सामान घेऊन. त्या घरामध्ये आता कोण नाही. त्यांना घरात परत कसं आणायचं? त्या मुलांना काय सांगायचं? तू काय येशील कोकणामध्ये, काय आहे काय कोकणामध्ये, हे सांगण्यासाठी काहीतरी आपल्याकडे लागेल. प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या लोकांनी विरोध केला, प्रत्येक गोष्टीमध्ये यांनी आडवं नेलं. आणि आज आपल्याला फक्त घुसमटात ठेवलं कोकणाला. हा उद्धव ठाकरे आलाय ना, हा कोकणाचा गळा दाबायसाठी आलाय, लक्षात ठेवा. आपण तेवढीच श्वास घेतोय जेवढा उद्धव ठाकरेची शिवसेना आपल्याला श्वास घेऊ देते. 25 वर्ष 2 पिढ्या फुकट घालवल्या. जर छत्रपती शिवाजी महाराज आज असते ना तर टकमक पॉइंटवरून पहिला उद्धव ठाकरेला ढकलला असता. शपथ सांगतो तुम्हाला, महाराजांच्या नावावर नाव घ्यायची लायकी नाही यांची. एक नोकरी नाही देऊ शकला उद्धव ठाकरे कोकणामध्ये येऊन. आणि सांगतो प्रकल्प रद्द करा म्हणून मोठ्या संख्येने उद्या बाहेर पडा. उद्या राणे साहेब इकडे येतील, फडणवीस साहेब येतील, सगळे नेते मंडळी आम्ही सगळ्यांना घेऊन येऊ की बघा परिस्थिती ते काय. लोकांचं समर्थन मोठ्या प्रमाणात आहे, लोकांना उद्योगधंदे पाहिजे. आपण 21व्या शतकात राहतो. आज मोबाईलमुळे जग जवळ आलंय. आपण 21व्या शतकामध्ये बघा बाहेरची शहरं कशी दिसतात आणि आपण कसं शहरात राहतो, ह्याचं कुठेतरी मोजमाप झालं पाहिजे. आपण असे गप्प बसू नका. आज गप्प बसलात, परत 2 पिढ्या फुकट जातील आणि मग डोक्याला हात लावून उपयोग राहणार नाही. की तेव्हा बाजू घ्यायला पाहिजे होती, तेव्हा आपण या शेवड्यांची बाजू घेतली. आणि आज जेव्हा सगळं गेलं, आंबा हाच जामनगरला गेला, आपलाच आंबा बी घेतली जामनगरला नेली. जामनगरचा आंबा आज एक्सपोर्ट होतो आणि ह्यांच्या आंब्याला त्रास होतो. मला एक पुरावा असा दाखवा जिथे कोकणाच्या आंब्याला फरक पडेल. परवा पण मीटिंग मध्ये आमचे जे तज्ञ आले होते. जामनगरला बाजूला 23 मेट्रिक टनची रिफायनरी आहे. 23 मेट्रिक टन, लहान रिफायनरी नाहीये. आज देशातली सर्वात मोठी रिफायनरी जामनगरला आहे. आपलाच कोकणातला बी, आंब्याची बी तिकडे नेली, तिकडे आंबा लावला, तिकडचा आंबा एक्सपोर्ट झाला. तिकडे कसा आंबा होतो हिरवटकर साहेब, कसा आंबा होतो तिकडचा? हे सगळा ढोंग आहे. बाहेरच्या लोकांनी तयार केलेले हे सगळे दावे आहेत. हे दावे एकही कोण खोडून काढून, आपला दावा एकही खोडून काढू शकत नाही. हे फक्त भावनिक करणार की समाजाला, विशिष्ट समाजाला अटक करतायत. कशाला अटक करतील? इकडचा प्रत्येक समाज आमचा आहे. माती आमची आहे. या मातीचं आम्ही काहीतरी देणं लागतो. समाजामध्ये तुम्ही भांडण लावा, आम्ही या मातीसाठी झगडतो, लक्षात ठेवा. आणि मरेपर्यंत या मातीसाठी झगडलं पाहिजे. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा, ही पहिली हाक होती. आम्ही काही नेते नाही, आम्ही तुमच्यातलेच एक. ही पहिली हाक होती उद्धव ठाकरेंना चॅलेंज करण्यासाठी की तुम्ही जर माती भडकवण्यासाठी इथे आलात तर आम्ही माती शांत करण्यासाठी इथे आलो. आम्हाला प्रकल्प उभा करायचा आहे. तुम्हाला रद्द करण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही, पण उभा करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. ही दाखवण्यासाठी आज ही पहिली सुरुवात
मोठ्या संख्येने जेव्हा जेव्हा पक्ष हात मारेल, कोण गाडीचा खर्च देतोय का, कोण डिझेल बघतोय का, कोण नाश्ता देतोय का, हे सगळं गेलं तेल लावत. उद्या रिफायनरी आली, आपली पोरं मोठी झाली, ती मर्सिडीज मध्ये फिरायला लागली, BMW मध्ये फिरायला लागली, ती सांगतील की तेव्हा तुम्ही उन्हातान्हात तुमचा घाम गाळला, म्हणून आज आम्ही मर्सिडीज आणि BMW मध्ये फिरतोय. हे कोणी विसरू नका. आणि म्हणून असा एक चित्र उभं करा की विरोधक असतील 2,500-3,000 हजार, आम्ही जर मोठ्या संख्येने बाहेर निघालो तर चक्का जाम करू, हायवे बंद करू. आमचा कोणाशीही संघर्ष करायचा नाही. पोलीस आमचेच आहेत. मी SP साहेबांना सांगितलं, SP साहेब तुम्ही आमचे आहात, पोलीस प्रशासन आमचं आहे. आम्हालाही दिसतंय आमची मुलं साताऱ्यातून इथून तिथून त्या पटांगणावर बसली आहेत, त्या रानातानात बसली आहेत. आम्ही नाही त्यांना त्रास देणार. बिकॉज त्यांना मिळतंय तरी जेवण हे माहित नाही, ते बिचारे उन्हातानात बसले. पोलीस आमचे आहेत, आम्ही नाही कोणाला त्रास देणार. पण आम्हाला जर उद्धव ठाकरे सारखे लुक्के लोक, समाजामध्ये संपलेले लोक, समाजामध्ये पक्ष नसलेली लोक, नेतृत्व नसलेली लोक जर आम्हाला चॅलेंज करत असतील तर आम्हाला मैदानात उतरावं लागेल. आज जरी संख्येने कमी असलो, दिसलो, तरी 48 तासामध्ये केलेली तयारी आहे. येणाऱ्या आमच्या नेत्यांसाठी जो दिवस आम्ही जाहीर करू, मोठ्या प्रमाणामध्ये जे चित्र तुम्ही बघाल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे चित्र जाईल त्याची सुरुवात आज करण्यासाठी आज तुम्हाला इथे सगळ्यांना बोलवलं होतं. तुम्ही सगळे इकडे आलात. जेव्हा जेव्हा पक्ष हात मारेल किंवा जेव्हा जेव्हा रिफायनरी हात मारेल, आपल्याला सगळ्यांना इकडे जमायचं आहे. एवढं लक्षात ठेवा. आपण इथून ते तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत. तुम्ही सगळे, आम्ही पुढे जाणार, तुम्ही आमच्या मागून यायचं आहे. आपण फक्त निवेदन द्यायचं आहे. कुठल्याही पोलीस प्रशासनाला त्रास द्यायचा नाही. पोलीस प्रशासनाचेही आभार व्यक्त करतो, पत्रकारांचेही आभार व्यक्त करतो. तुम्ही उन्हातानामध्ये आमची बाजू ऐकून घेण्यासाठी, इथे आमचं समर्थन ऐकून घेण्यासाठी इथे आलात. आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू. गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. उद्धव ठाकरे यांचा ताफा कातळ शिल्पाच्या दिशेने रवाना झालेला आहे. अगदी काही क्षणात, काही वेळात हा ताफा या कातळ शिल्पाच्या ठिकाणी येणार आहे. पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. रिफायनरीच्या विरोधकांची भेट हे उद्धव ठाकरे घेणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहे. अगदी काही क्षणात हा ताफा या ठिकाणी पोहोचणार आहे. समोरूनच तिथल्या काही स्थानिक लोकांशी चर्चा केल्यानंतर उद्धव ठाकरे यांचा ताफा हा या ठिकाणी पोहोचतोय. या ठिकाणी पोहोचणारा ताफा पोलिसांकडनं रोखला जाण्याची दाट शक्यता आहे. कारण उद्धव ठाकरे यांच्याबरोबर बरेचसे आमदार, खासदार हे त्यांच्या सोबत आहेत. मगाशीच जर आपण पाहिलं तर भास्कर जाधव यांना रोखलं गेलं होतं, त्यांना अडवलं गेलं होतं. आज प्रवेश करण्यास त्यांना मनाई केली होती. त्यामुळे आता उद्धव ठाकरे ज्यावेळी या ठिकाणी येतील त्याच्याबरोबर असणारा ताफा असेल त्यांनाही रोखलं जाणार आहे. त्यामुळे नेमकं या ठिकाणी काय घडतं याच्याकडे प्रामुख्याने आमचं लक्ष असणार. ही थेट दृश्य आपण जर पाहत असाल तर ही कातळ शिल्पाच्या बाहेरील आहे. या ठिकाणी पोलिसांकडनं मीडियाला सुद्धा रोखण्यात आलेलं आहे. मीडियाला सुद्धा आतमध्ये जाण्यास नकार दिलेला आहे आणि जो ताफा आहे तो अगदी काही वेळात या ठिकाणी पोचतोय. पोलीस सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी जी व्यत्यय येऊ नये कॉन्वेमध्ये कुठलाही त्याच्यासाठी प्रयत्न करताना पोलीस प्रशासन दिसतं. अगदी काही क्षणात उद्धव ठाकरेंचा हा जो ताफा आहे हा या ठिकाणी पोचणार आहे आणि त्यानंतर उद्धव ठाकरे हे इथल्या रिफायनरीचे जे विरोधक आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहेत, चर्चा करणार आहेत. या ठिकाणी 144 कलम सुद्धा लावण्यात आलेला आहे आणि संपूर्ण मीडिया तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी बाहेर आहे, त्यांना बाहेरच रोखलं गेलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि काही नेते मंडळी याच ठिकाणी पुढे गेलेली आहेत कातळ शिल्पावर पाहणी करण्यासाठी आणि तिथे जे रिफायनरी विरोधक आहेत त्यांची भेट घेण्यासाठी ही मंडळी गेलेली आहेत. आणि पोलिसांकडनं काही मोजक्याच गाड्या सोडण्यात आल्यानं तर मीडियाला पण सुरुवातीला अटकाव केला गेला होता, आतमध्ये जाण्यास नकार दिला होता. पण त्यावेळी तिथल्या नेते मंडळींचं लक्ष वेधलं आणि वस्तुस्थिती मांडल्यानंतर मीडियाला सोडलं गेलं आहे. अजून बरंच अंतर गाठायचं आहे, अजून बरंच लांब कातळ शिल्प आहे. उद्धव ठाकरे, त्याचबरोबर अनिल परब, खासदार विनायक राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे ही नेते मंडळी जी आहेत
ही त्या ठिकाणी पोचलेली आहेत. तिथली पाहणी त्यांच्याकडनं केली जात आहे. अगदी काही वेळ अजून अंतरावर हे कातळ शिल्प आहे. उद्धव ठाकरे ज्या ठिकाणी पोचले ते ठिकाण आहे. आम्हीही काही वेळात त्या ठिकाणी पोचणार आहोत. प्रामुख्यानं रिफायनरीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर विरोधक आणि समर्थक असे दोन गट असताना ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे पाहणी करण्यासाठी येत होते त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आता आम्ही जातोय तिथे जात असताना पोलिसांकडनं मीडियाला का रोखलं जात होतं हे अद्याप समजू शकलेलं नाही आहे. अगदी काही वेळात समोरच हे ठिकाण दिसतंय कातळ शिल्पाचं. त्याच ठिकाणी उद्धव ठाकरे आणि सगळे नेते मंडळी आहेत. त्यांच्याशीही ते इथल्या रिफायनरी विरोधकांशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर आपली बाजू आपली भूमिका ते मांडणार आहेत. अगदी 2 किलोमीटरचा हा प्रवास होता. 2 किलोमीटर आतमध्ये हे कातळ शिल्पाचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या केवळ 2 ते 4 गाड्या सोडल्या आहेत. युवासेनेचे वरुण सरदेसाईसुद्धा या ठिकाणी पायी चालत येण्यासाठी निघालेले आहेत. रणरणतं ऊन आहे. भर दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि अशा वेळी या ठिकाणावरनं सगळेजण या कातळ शिल्पाच्या ठिकाणी यायला रवाना झालेले आहेत. त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सुरुवात देखील केलेली आहे. हाच तो परिसर आहे. समोर काही गाड्यासुद्धा आपल्याला दिसत आहेत. सकाळपासून ज्या ठिकाणावर येण्यासाठी आम्हाला रोखलं जात होतं, ज्या परिसरात आम्हाला जाण्यास प्रवेश बंदी केली जात होती पोलिसांकडनं, त्या ठिकाणी आपण अखेर पोचलोय. समोरच हे कातळ शिल्पाचं ठिकाण दिसतंय. उद्धव ठाकरे आणि त्यांचे नेते आमदार खासदार स्वतः वैभव नाईकसुद्धा त्यांच्यासोबत तिथे आहेत. नक्कीच रत्नागिरीत आज आपण हाय व्होल्टेज ड्रामा पाहणार आहोत, कारण उद्धव ठाकरे पण या कातळ शिल्पाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दुसरीकडे राणे बंधूसुद्धा समर्थनार्थ मोर्चा रिफायनरीच्या रत्नागिरीत राजापूरमध्येच काढतायत. या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त पण मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज सायंकाळी राज ठाकरे यांची सभासुद्धा रत्नागिरीत होते. त्यामुळे एकंदरीतच रत्नागिरीत आज राजकीय रंग चढताना पाहायला मिळत आहेत. समोरच आपण पाहत असाल तर हे कातळ शिल्प आहे किंवा हा महाराण आहे तो आपल्याला दिसतोय. नेते मंडळींच्या गाड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अगदी काहीच अंतरावर राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी आपल्याला पाहायला मिळतात. साहेब, उद्धव ठाकरे आता या ठिकाणी आले, पाहणी सुद्धा या ठिकाणी केली. नेमकं काय झालं या ठिकाणी? इथे कातळ शिल्प जे हजारो वर्षापूर्वीचं या ठिकाणी शिल्प केलेली आहे, ते शिल्प त्याने बघितले आणि त्याची नोंद युनेस्कोमध्ये घेतलेली आहे. आणि अशी शिल्प या भूमीत राहिली पाहिजेत यासाठी सुद्धा उद्धवजी प्रयत्न करतात. साहेब, नेमकं काय झालं पाणी केल्यानंतर? असं आहे की या ठिकाणी जागतिक दर्जाचं पुरातन काळातलं कातळ शिल्प आहेत अनेक, जवळजवळ 150 कातळ शिल्प आहेत आणि त्यातल्या काही कातळ शिल्पांच्या आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी स्वतःहून पाहणी केली, माहिती घेतली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न
पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बारसूद हाय व्होल्टेज ड्रामा. रिफायनरी समर्थक एकवटले, जोरदार शक्ती प्रदर्शन. आणि उद्धव ठाकरेंनी बारसूद धमक्या दिल्या, नारायण राणेंचा प्रहार. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.